नमस्कार मित्रांनो, गेट एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। आजचा विषय थोडा वेगळा आहे। बऱ्याच लोकांना खोकला, कफ आणि जेवणानंतर घशात अटकल्यासारखे आणि खरखर होते आणि सहजच खोकला येतो। त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच व्यक्तींना कोरोनाचे इन्फेक्शन झालेले आहे, ते बरे पण झालेले आहे, तरीही घसा खरखर करतो, नेहमी घशात अटकल्यासारखं वाटतं आणि जेवणानंतर तर जास्तच। तर यासाठी हा उपाय आजचा अत्यंत महत्त्वाचा आहे। त्याचप्रमाणे याने वजनही कमी होणार आहे। त्याचप्रमाणे घशाचे सर्व प्रकार, कुठल्याही प्रकारचे थ्रोट इन्फेक्शन देखील कमी होणार आहेत। मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा उपाय दोन प्रकारे करायचा आहे। शुगरवाल्या व्यक्तींसाठी वेगळा आहे, त्याचप्रमाणे उष्णता ज्यांना जास्त आहे त्यांना देखील हा वेगळ्या प्रकारे करायचा आहे। बघा मित्रांनो, आता आपण उपायाला सुरुवात करूया। या उपायाचा परिणाम 100% आहे आणि याचा वापर मी स्वतः केला आहे आणि बऱ्याच लोकांना सांगितलं आहे, त्यांना फायदा पण झाला आहे। मित्रांनो, चला वेळ न घालता उपायाला सुरुवात करू। यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ पावडर किंवा सुंठ वाटलेली पाहिजे। सुंठ छातीतील कफ कमी करते, पोट साफ करते व घशाचे सर्व प्रकारचे इन्फेक्शन कमी करण्यास मदत करते। हे साधारणतः 1 चमचा घ्यायचे आहे। मित्रांनो, यातील जो दुसरा घटक आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो। हे आहे लेंडी पिंपळीचे पावडर। लेंडी पिंपळी खोकल्यासाठी व कफसाठी फार जुन्या काळापासून वापरण्यात येते। घसा मोकळा करण्यासाठी किंवा कोरड्या खोकल्यासाठी हे एक रामबाण औषध म्हणून वापरले जाते। हे आपल्याला फक्त अर्धा चमचा या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे। मित्रांनो, लेंडी पिंपळी ही कोरड्या खोकल्यासाठी एकदम व्यवस्थितपणे जर वापरली तर 100% तुम्हाला परिणाम मिळतो। मिश्रणातील तिसरा घटक हा अत्यंत महत्त्वाचा आहे। मित्रांनो, हे आहे ज्येष्ठमध पावडर। ज्येष्ठमध तुम्ही कांडी तोंडात धरून जरी चोखली तरी तुमचा घसा मोकळा होतो, खोकला देखील कमी होतो। मित्रांनो, ज्येष्ठमध ऑक्सिजन लेवल वाढवण्यासाठी बऱ्याच काळापासून वापरला जातो। याचा उपयोग हा अनेक ठिकाणी अनेक ग्रंथांमध्ये केलेला आहे। याने थ्रोट इन्फेक्शन पूर्णपणे कमी होते। हे आपल्याला अर्धा चमचा घ्यायचे आहे आणि हे जे मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे। यात दोन पद्धती आहेत। एक पद्धत, ज्या व्यक्तींना शुगर आहे अशा व्यक्तींनी हे मिश्रण साधारणतः अर्धा चमचा 1 कप पाण्यात घ्यायचं आहे आणि त्यावरतून 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे। हे घेण्याची वेळ म्हणजे सकाळी एक वेळेस आणि संध्याकाळी एक वेळेस जेवणानंतर घ्यायचं आहे। एक महत्त्वाची सूचना, याला कुठलाही साईड इफेक्ट नाही, पण हा उपाय चालू असताना दही, दूध, ताक किंवा थंड पदार्थ व दुधाचे पदार्थ आपल्याला खाणं टाळायचं आहे। हा उपाय दुसऱ्या पद्धतीने करण्याची पद्धत अशी, ज्या व्यक्तींना मधुमेह नाही त्यांनी 1 चमचा मधासोबत पाव चमचा हे मिश्रण किंवा हे पावडर घ्यायचं आहे आणि ते मिक्स करून ते चाटायचं आहे। मध वापरत असल्यास त्यावरती एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अर्धा तास कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा पाणी ग्रहण करायचं नाही। आता हा उपाय किती दिवस करायचा? तर मित्रांनो, हा उपाय आपल्याला 7 ते 15 दिवस करायचा आहे। तुम्हाला 3 दिवसामध्ये या उपायाने नक्कीच फरक जाणवणार आहे। आणि बघा मित्रांनो, एक गोष्ट, आता हे जे घटक मी सांगितले हे जर तुम्हाला उपलब्ध नसतील तर तुम्ही आयुर्वेदिक दुकानातून सीतोफलादी चूर्ण, होय नाव पुन्हा एकदा सांगतो, सीतोफलादी चूर्ण तुमच्या परिसरात जे मिळतं ते वापरायचं आहे आणि ते आणून तुम्ही, जसं मी या मिश्रणाचा वापर सांगितला की जेवणानंतर घ्यायचं आहे, तसंच सीतोफलादी चूर्ण हे पाण्यासोबत घ्यायचं नसतं, तर ते मधासोबत जेवणानंतर 2-3 वेळा घेऊ शकतात। फक्त ज्या व्यक्तींना हीट आहे त्या व्यक्तींनी याचं जे प्रमाण आहे सीतोफलादी चूर्ण किंवा हे मिश्रणाचं प्रमाण हे अर्धं ठेवायचं आहे। नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि तुमच्या घशातली खरखर कमी होईल। मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।